शेवटी तू फायनल का गेलं? 5 वेळा होतो एकत्र, पण आम्ही 4 वेळा होतो. ही 5वी गेपा आम्ही आमचं नाव डाग पडलेलो. पण शर्ट नावाक डागत तुझ्या पडलेलो. गेलो. हे बघा अरे तुम्ही वास, हे बघा सगळे मिक्स त्याच्यात. कालव तुम्हीच जिंकलेलास ना टॉस? टॉस जिंकतो आम्ही. हो मॅच जिंकतस का आता बघूया. मोठे मोठे गार केले गंमत मध्ये. कव्हर करू का? लूज राहून 2 दिवस लूज झाली. भारी पिल्लर तू सगळ्या बेस्ट पिल्लर टीमचं तू घट राहा कोयस सगळ्यांनी 100% आपले मॅच आपण जिंकलं. पण टीम मजबूत आहे, असं नाही की ते लूज समजा म्हणा. सगळे प्लेयर चांगले 11च्या माइंड मॅच 100% आपण मॅच जिंकणार. तर आनंद गाडीचं पहिलेच विकेट गेलेलो आहे. हो बघा जर नाही सरळ खेळलं डायरेक्ट बॅग भरायची ना आत्ताच्या आत्ता वाटेक लागायचा. सामन्यामध्ये मान्यवरांच्या उपस्थित अनिकेत गाडी पायचा अष्टपैलू खेळाडू समोर फलंदाज आक्रमक सफलम करण्याचा पायचा जबरदस्त फटका गेअर मारण्याचे बदलला. दुसरा फटका जबरदस्त फटका पायचा चेंडू काही सीमारेषा फटका शाहरुख खान सरपंचांच्या मधून प्रीती सिंगचा फटका राहिलाय चौकार. मोठा फटका सामना मात्र कुणाच्या बाजूने झुकणार. पायचा 12 चेंडू 27 धावा. 12 चेंडूवरती 17 धावा जमा केल्या आहेत आणि उर्वरित 12 चेंडूवरती 27 धावा. पायचा समीकरण कोणाच्या बाजूने झुकणार. अरे अरे चेंडू सुटली. नाही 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 झालो. काय तर भारीच केला. 3 चेंडू 22 धावा. फटका उडवला आता मोठे मोठे गार केले गंमत मध्ये. टी शर्ट तूच घेतलं असतं कळवलं काढून घेतलं तर माशी माणूस फर्स्ट टाइम मॅन ऑफ द सिरीज. हा भारी. माकडला बॅग घेऊन जातोस की का आत्ताच. तर मंडळी या बघा आज मॅचचा दुसरा दिवस आहे मॅचीचं आणि बघा सगळी मंडळी आमचं हॉटेल वगैरे आहे. बघा वडापावचं स्टॉल आहे आणि इकडे मॅच चालू आहे. मॅच आज खेळासाठी मुंबईतून टीम इलेली आहे आणि ती पण छगण्याची टीम आहे. आणि आता आमचा छगन आहे. लहानपणी पण हा ग्राउंडवर खेळा तेव्हा छगन म्हणजे काय हे बघ. छगन तिकडनं डाळ घेऊन ये. हे बघ छगन तिकडनं बॅट घेऊन ये. तो छगन आता पुन्हा बॅट घेणार आहे. तो आपला सर्वांचे लाखो झुलायची धडकन आणि भूतवाडी तो टायगर हिरो आपला छगण्यान ना त्याच्यात बक्षीस लावून येतं. आणि जर छगनने 3 षटकार मारले तर मुकेश कुटुंबर याचकडून 5 वडापाव फ्री आहेत. छगन खरोखर मार नाच मारे पालिकाडी सांगतो छगन. सुंदर चेंडू आता मात्र अनिल कदम काय समजतो नाही. अनिल कदम तो उतरवलो. अरे हरे का पाहिला गेला आज होणार
कोण विजयी 5 ते 6 लाख प्रेक्षक आहे बघू का या बघा जो बाबा जो मित्र खेळता काय तो अभिजोय असा आउट करता की काय आदित्य का रे उचलल्यात रे हे कडाई जाय अबल्याचा मला ल का रे मैदान बनवलं बॉल मारू का माहिती अभिषेक जोईल ते बघा बघूया आता काय करतात त्या अरे मारलाय षटकार काल जिंकलं खरोखर त्याच्यामुळे जिंकलं या लक्षात ठेवायचं कोणामुळे काय खरं नाही होतं पहिलाच सांग नो बॉल आता मात्र अक्षय बघितलेलो नेमकं घडला तरी काय माझ्या आयुष्यात मुंबईवरनं इलय करो पण हे काय जमता की नाही मुंबईतून मागवलेली आहे खास मुंबईची टीम आहे बघा आता बघूया काय करतात बघूया उडवल्याने दांडक्या की तुझी आहे मुंबईतून सांगता ना मोठे तू घेतलंच नाही ना हरलंच ना अभी बॅग भरणी मुंबईत जा मुंबईतून मला खास इलो हा हरलो आता रिटर्न तिकीट काय गाणं चाललं हे गाणं खरोखर याच्यासाठी इलेले हे बघा मुंबईत चालले हरल्याबरोबर ते बघा खेळाडू बॅट घेऊन बॅगे घेऊन चाललेले हे तुमच्या ना आता होय होय मग खाऊन पिऊन जावा मेल्यानू तर मंडळी तुमका फायनल मॅच बघूक मिळणार आहे हे मधले मॅच दाखवून आमचं हे धंदो तसंच राहा त्यामुळे फायनल मॅच बघा तुम्ही ती जोरदार असतली तर मंडळी बघा आता फायनल चालू होईल थोड्या वेळात आणि गर्दी बघा फायनलसाठी मॉप गर्दी झालेली आहे बघा भयानक कडे आमचा भजी सगळं सामान वडे पाव बिव सगळे संपलेले आहेत बटाटे वडे आता बटाटे भजीवर सगळं आमचं खेळ मंडळाच्या नावावर 5,000 रुपये बिल होऊ का व्या हां मग त्यांना पुढच्या वर्षी मॅची भरताना विचार करूचो लागा ते म्हणते उसळ आम्ही चणे आणून उसळ करून दिलेली पत्कारात एक काय म्हणतो तुमच्या खेच्यात लिहूच हे नाही हे टीमीचे आमच्याकडे बिलच नाही हे उसळ आपणच घातल्या ना तकडे तुमचं नाही बिल पंकज गावकर किती लिहू टीमीचे मालक जर गेले तर आमचे पैसे सगळे डुबले तर मंडळी आता फायनल आहे बघा खरी फायनल बघा मॅच हे तुमची कायची स्वामी समर्थ आणि अविराज स्पोर्ट हे बघा 2 मॅची फायनल का गेलेले आहेत अरे शेवटी तू फायनल का गेलं 5 वेळा होतो एकत्र पण आम्ही 4 वेळा होतो ही 5वी गेपा आम्ही आमचं नाव डाग पडलेलो पण शर्ट नावात डागत तुझ्या पडलेलो गेलो हे बघा अरे तुम्ही वास हे बघा सगळे मिक्स त्याच्यात हे फक्त टी शर्ट घालून फिराकच गेलो हो समोर नाही तर का खेळत नाही काय ना अरे बाय फायनल का माणूस गेला. धन्यवाद तुमच्या आशीर्वादामुळे आजपर्यंत आम्ही इकडे पोहोचलो फायनल कॅची सोडून हो कॅची सोडून धडपडत आफ्टर बघूया आता काय करत असता हे बघा पंच वा वा पंच भारी आहेत सगळ्यात चापा घालव तुम्हीच जिंकलेलास ना टॉस टॉस जिंकतो आम्ही हो मॅच जिंकतस का आता बघूया गाण्यांची ओळख करून देऊची गरज नाही आणि गाण्याची गाण्या जमात ना हां मेरा बघा नाही तर आमच्या मेरा पुष्करशी पूर्ण परत बांधायचे लागते हे चला काय तर ठरवा काय कसं काय बॉल टाकूचो आता ठरवा आधी मेन
गणे कॅच सोडूची नाही हा. मोठे मोठे गार केले गंमत मध्ये मोठे मोठे गार केले गंमत मध्ये सांभाळ खेळारी. कव्हर करू का लूज राहून 2 दिवस लूज झाली या भारी पिल्लर तू सगळ्या बेस्ट पिल्लर टीमचं तू तू घट राहा कोयस सगळ्यांनी 100% राहा आपले मॅच आपण जिंकलं समोर तू पण टीम मजबूत आहे असं नाही की ते आहे लूज समजा म्हणा सगळे प्लेयर चांगले 11 माइंड मॅच आपण 100% सगळ्यांनी आपण मॅच जिंकणार. मंडळाचे कार्यकर्ते हे बघा हे बाबल्या बाबले म्हटल्याने की मी गोंधळतो. हे टोपी काय जोगरवाडी सांभाळा ना तुम्ही तिकडं. हे बघा ती बाजू सांभाळा नाही का ती बाजू सांभाळा थोडी मिनिटं सांभाळा. दोन 2026 कोण मानकरी ठरणार पाहिजे येणारा वेगवेगळे सामना 24 चेंडूंचा आनंद गाडी सचिन मसूरकर 2 अष्टपैलू खेळाडू सचिन परत पायताय एका धावेने संघाचा श्री गणेशा केलाय खातं खोललं गेलाय. आऊट. तर आनंद गाडीचं पहिलेच विकेट गेलेलं आहे. हो बघा सामन्यामध्ये मान्यवरांच्या उपस्थित जोरदार फटका डोलवलाय. चेंडू तारा मंडलमध्ये बघता बघता चेंडू गेलाय. मान्यवरांच्या उपस्थित जबरदस्त फुलटा चेंडू दुसरा बॅक टू द बॅक पायथ्याय आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर 2 गड्यांच्या मोबदल्यात 10शी धावसंख्या वैभवलाय. पंचांच्या उजव्या संघ आता मात्र सुरेख फटका मात्र इतर जबरदस्त गेले चेल तारा मंडलमध्ये 6 धावांसाठी पायथ्याय कैलास जोरदार फटका चेंडू झाला ट्रॅव्हल पायथ्याय मेलो. बघता बघता झेल सुटलाय. हा झेल सोडलाय का हा सामना सोडलाय पायथ्याय मोठा संघ जोरदार फटका आता मात्र फटका फसला आपल्याच बॉलर आणि मात्र कैलास बाद. जर नाही सरळ खेळलं डायरेक्ट बॅग भरायची ना आत्ताच्या आत्ता वाटेक लागायचा. सचिन मासुरकर मोठे तर फटके मारावेच लागतील पंचांना पार करून. आता मात्र सुरेख फटका डोलवला. बघता बघता चेंडू सुरेख क्षेत्ररक्षण मात्र अविराज स्पोर्ट्स क्रिकेट संघाचं आणि मात्र 2 धावा. त्या 2 धावांनी संघाची धाव संख्या होते 20 धावा. 2 षटकाच्या समाप्तीनंतर 3 गड्यांच्या मोबदल्यात 20 धाव संख्या. मोठा सामना दैबाव विरुद्ध दैबाव अविराज स्पोर्ट्स वर्सेस स्वाभित समर्थ. कोण जिंकणार? अविनाश अनिकेत गाडी पायथ्याय अष्टपैलू खेळाडू समोर फलंदाज आक्रमक सफलवून करण्याचा प्रयत्न पायथ्याय अष्टपैलू असा खेळाडू पायथ्याय सचिन मसूरकर चेंडू मात्र भिरकावून दिलाय. तारा मंडलमध्ये 6 धावांसाठी संघाची धावसंख्या झाली 27 धावा. संघाची धावसंख्या झाली ती 32 धावा. 3 षटकाच्या समाप्तीनंतर 5 गड्यांच्या मोबदल्यात 32 धावा. पायथ्याय फील्डची संधी जोरदार मारली. चेंडू मात्र तारा मंडलमध्ये
जबरदस्त फटका गिअर मारण्याचे बदललाय दुसरा फटका जबरदस्त फटका पाहिजे छातीचे चेंडू काही सीमारेषा फटका शाहरुख खान सलमान खानच्या मधून प्रीती सिंगचा फटका राहिलाय चौकार मोठा फटका 24 चेंडू 44 धावा पाहिजे 24 चेंडू आणि 44 धावा. दुसरं नारिंगडे प्रीमियर लीगचा थरार कोण जिंकणार हा हे बघा स्वामी समर्थ दहीभाव. गण्या सगळा तुझ्या रा. मोठमोठे कार केले गंमत मध्ये. आता आधी काय करतोस तर बघूया ना. मोठ्यांका केलं अशी अवघडे फलंदाज वैभव लाड सचिन पंचांना पार करून सुरेख फटका पायचाय संघाचा श्री गणेशात गेला 1 धाव 2 धावा 44 धावांचा पाठघातचा क्षेत्ररक्षण पायचाय आणि मात्र इथे 3 धावा जबरदस्त रनिंग बिटवीन द विकेट असतील सामना मात्र कुणाच्या बाजूने झुकणार पायचाय 12 चेंडू 27 धावा 12 चेंडूवरती 17 धावा जमा केल्या आहेत आणि उर्वरित 12 चेंडूवरती 27 धावा पायचाय समीकरण कोणाच्या बाजूने झुकणार सलामीची जोडी मैदानात मोठे फटके मारावे लागतील आता मात्र गडीबाद मोठा गडीबाद झाला अनिकेत तर विकेट पडलेलो आहे बघा. गणेश परब षटकार. मधल्या फळीतील आक्रमक फलंदाज विराट कोहली जागा घ्यावी लागेल धावसंख्या झाली 17 धावा. अरे अरे सुटली. नाही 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 झालो. काय तर भारीच केला. तू पाठी फक्त उभं राहा ना. लवकर पंचांना पार करून प्रीमियर लीगचा मानकरी चुकीला माफी नाही 2 धावात मात्र पूर्ण 4 चेंडू 24 धावा 3 चेंडू 22 धावा फटका उडवला आता मात्र आणि वाटत नाही तर गावात जबरदस्त फटकेबाजी आता मात्र पाहिजे पण मी अकेला लढलाय ही फलंदाजी ते पाहावी लागेल संघाची धावसंख्या 26 आणि मात्र या स्पर्धेवरती अविनाश घालायचं 24 समर्थ धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ही बघा स्वामी समर्थ दहीभाऊ टीम जिंकलेली आहे. माकडला बॅग घेऊन जातोस की का आताच. हे बघा श्री स्वामी समर्थ दहीभाऊ टीम जिंकलेली आहे. तर यांचं 2 नंबर इलो हो बघा अविराज स्पोर्ट. तर म्हणजे अशा प्रकारे शांत चित्त आपल्या मॅचची पार पडलेली आहेत. आणि आता बक्षीस वितरण याकडे पिंक्या वळीवंडात जाऊचा पण हवी भजीच काढता अजून. खांबोबाडची चाय होत गोजाराशी जाताय मी जिंकल्यार आमका काय पार्टी म्हणजे आम्ही एवढे प्रेक्षक म्हणून बघतो त्यांना काहीतरी द्यावा.
होय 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 चाय चाय का सगळ्यांका घेऊन या काय ते. आणि हा अंतिम सामन्याचा सामनावीर आहे स्वामी समर्थ स्पोर्ट्सचा सचिन मसूरकर. धन्यवाद. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आहे संकेत कदम. संकेत कदम आणि उत्कृष्ट गोलंदाज आहे सचिन मसूरकर. उत्कृष्ट फलंदाज आहे अनिकेत खेळी. उत्कृष्ट फलंदाज अनिकेत खेळी. आणि या संपूर्ण स्पर्धेचा मालिकावीर आहे सचिन मसूरकर. संजय आता आहे सर काय ना काय सर टी शर्ट तूच घेतलं असतं रे. कळवलं काढून घेतला तर माशी माणूस फर्स्ट टाइम मॅन ऑफ द सिरीज. हा भारी. बोलत सांगा तो चतुर्थ क्रमांक या स्पर्धेतला लक्ष इलेवन. इलो इलो आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळवलंय अविनाश स्पोर्ट्स जयभाव. खूप उत्कृष्ट खेळ त्यांनी या ठिकाणी दाखवलेला होता आणि त्याला या ठिकाणी द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. अविनाश स्पोर्ट्स जयभाव. रोड सहकार्य मान्य श्री संजयजी धुवाळे यांच्याकडून आणि आकर्षक केशव स्वर्गीय कलाकार पांडुरंग महादेव पाटील यांच्या स्मरणार्थ पाटील परिवार यांच्याकडून हे बक्षीस मिळवले. श्री स्वामी समर्थ क्रिकेट मंडळ दैभाव प्रबंध आणि ज्या प्रथम क्रमांकाच्या पारितोषिकाचे वितरण करता येत. मंडळी अशा प्रकारे फायनल वगैरे झालेली आहे. आमचा सगळं हिशोब बाकी राहिलेलो अजून मारूचो. भरलं सगळे सगळं पिशेत भरलं बांधून टाकलं ना. चालत हे पैसे की 5,000 कालच्यातले हे बघ असेच ठेवलेले आहेत, घराकडे जाऊन घडी करते. हे 5 गेली. तर अशा प्रकारे आमचा हॉटेल बिटेल झालेला आहे. बघा मॅच जिंकली झाली. ताक बी कोण देणार व्हायचंच राहुला पण मॉप खपला. तर मंडळी घाई गडबडीत व्हिडिओ सगळं केलेलं होतं. आता पिंक्याक माका पोचू कोळीहुंड्यात जाऊचा 8 वाजले वाटाच 8 खरं मी घरात नाही जायचं खाली येता पिंके तर मी पाठवते. हे हिशोब गिरी पहिलो सगळं. तर मंडळी चला अशा प्रकारे इथे तुम्ही पुन्हा भेटूया पुढच्या बघा. तोपर्यंत बाय बाय.